दरम्यान राज्य सरकारचं मदतीचं हे पॅकेज म्हणजे शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार असल्याची टीका विजय वडेट्टीवार यांनी केली। सरकारने केलेली पॅकेजची घोषणा ही पुरेशी नसल्याचं वडेट्टीवार म्हणाले। शेतकऱ्यांना सरसकट 50,000ची मदत देण्याची घोषणा अपेक्षित होती असं वडेट्टीवार म्हणाले आणि केंद्राकडून मदत का मिळाली नाही असंही विजय वडेट्टीवार यांनी प्रश्न केलेला आहे। एनडीआरएफचा निकष हा केवळ एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे तसे 8,500 प्रमाणे 17,000 मिळत होते। मग 10,000 रुपये राज्य सरकारने घातले। आता केंद्र सरकारने जर राज्याला मदत केली असेल तर मग वरची मदत काय फक्त 10,000 रुपये आहे हेक्टरी, किंवा राज्य सरकार देत असेल तर मग केंद्राने मदतच केली नाही त्याचा अंतर्भूत नाही याच्यामध्ये। 27,500 रुपये हेक्टरी जर तुम्ही मदत करत असाल तर शेतकरी यातून सावरेल कसा?